नमस्कार विद्यार्थी मित्रो, पुन्हा एकदा आपल्या इझी टू लर्न या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनल नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑल ऑप्शन निवडा, जेणेकरून तुम्ही पुढच्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. चला तर विद्यार्थी मित्रो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरू करण्याअगोदर माझ्या सर्वांना एक विनंती आहे विद्यार्थी मित्रो की हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला यावर आधारित येणारा कोणताही प्रश्न तुम्ही कोणत्याही पद्धतीने किंवा चांगल्या पद्धतीने सोडवू शकता आणि याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क पाडू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. विद्यार्थी मित्रो, आजचा आपला टॉपिक आहे समांतर रेषा. समांतर रेषा. ओके. तर विद्यार्थी मित्रो, समांतर रेषा समांतर रेषा म्हटलं की आपल्या समोर काही रेषा म्हटलं तुम्हाला माहितीये, रेषाखंड, रेषा, किरण हे तुम्ही शिकलेला आहात. ओके. मग त्याच्यामध्ये समांतर रेषेचा गुणधर्म काय असतो? समांतर रेषे ज्यावेळेस एकमेकांना छेदतात किंवा एकमेकांना समांतर रेषांना जर एखादी वेगळी दुसरी समांतर रेषा जी आहे ती छेदली असतात तर काय कशा प्रकारे त्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे घटक तयार होतात आणि ते घटकांचे गुणधर्म काय ते आपण इथे पाहणार आहे. तर विद्यार्थी मित्र, आपण प्रथम काय करूया की दोन समांतर रेषा काढूया आणि त्या दोन समांतर रेषांना एक छेदिका छेदताना दाखवूया. ओके. तर प्रथम काय करू विद्यार्थी मित्र, आपण दोन समांतर रेषा काढूया. ओके. रेषा ए बी आणि रेषा सी डी. ओके. ही झाली समांतर रेषा. आता काय करू आपण, या दोन्ही समांतर रेषेला एक छेदिका काढू. ओके. ओके. ई आणि एफ आणि हा जो पॉइंट इथे तयार झाला दुसरे ते एम आणि एन. ओके. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काय करूया की ही आपल्याला इथे आपण काय केलं की दोन समांतर रेषा काढल्या आणि त्या दोन समांतर रेषेला काय केलेलं आहे, एका छेदिकेने छेदलेला आहे. आता लक्षात ठेवायचे याच्यामध्ये थोडे घटक आहेत, ते घटक तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. प्रथम घटक येतो तो संगत कोन. संगत कोन. विद्यार्थी मित्रो, ज्यावेळेस आपण दोन समांतर रेषा आणि त्या दोन समांतर रेषेला एका छेदिकेने छेदला असता तर आपल्या समोर जो पहिला गुणधर्म येतो तो येतो संगत कोन. मग संगत कोन म्हणजे नक्की काय आणि संगत कोनाचा गुणधर्म काय होतो लक्षात घ्या की दोन समांतर रेषांना जेव्हा एका छेदिकेने छेदला असता ते तयार होणारे जे कोन आहेत त्या कोन कशा असतात, एकरूप असतात. आता एकरूप कोन कोणते हे महत्वाची गोष्ट आहे. संगत कोन नक्की म्हणजे काय हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरच तुम्ही काय करणार, एकरूप कोन आहे की नाही ठरवणार आहात. मग प्रथम सांगतो की आपण संगत कोन ओळखत असताना काय करायचं बघा. संगत कोन ओळखत असताना जेव्हा आपण दोन समांतर रेषा घेतल्या त्याला आपण एक छेद घेऊन छेदलं तर लक्षात ठेवायचं की छेदल्यानंतर जे कोन तयार होणार आहेत, ओके, हे कोन काय असणार आहेत, संगत कोन असणार आहेत. आता ते संगत कोन कसे आहे तर बघा. ओके. ई एम ए अँगल, ई एम ए एकरूप. आता बघा आपण हा अँगल घेतलाय कोणता, ई एम ए घेतलाय. ओके. आता कोणता घ्यायचा की या अँगलच्या बरोबर इथला घ्यायचा कोणता, मग ई एन सी. काय अँगल ई एन सी हा काय असणार आहे, त्याचा संगत कोन असणार आहे. आता आपण पुढे घेऊया, हा कोन घेऊया. ओके. मग हा याला कोणता असणार, हा असणार. ओके. मग कुठला येणार, अँगल ई एम बी संगत कोन अँगल इथून घ्या किंवा इथून घ्या असं काय नाही, ई एन डी कोन ई एन डी. ओके. आता आपण हे बघितले, हे दोन झाले. ओके. आता काय येणार, खालचे दुसरे 1 2 3 आणि हा एक. ओके. म्हणजे काय येणार, अँगल ए एम एफ किंवा एन, अँगल ए एम एफ समरूप किंवा एकरूप. ओके. एकरूप अँगल सी एन एफ. सी एन एफ हे झाला. आता राहिला कोणता, हा राहिला. ओके. मग कुठला, बी एम एन किंवा एफ, बी एम एन किंवा एफ घेतला. ओके. एकरूप कुठला येणार, डी एन एफ अँगल डी एन एन एफ. ओके. आता बघा आपण काय केलं की संगत कोन लक्षात ठेवायचे. कशावर लक्षात ठेवायचे की तुम्हाला सरळ तोच कोन जो दिलेला आहे त्याच कोनाचा दुसरा खालचा कोन म्हणजे तशाच स्वरूपाचा कोन. म्हणजे जर हा कोन
किती असेल, समजा हा कोण 120 असेल तर हा कोण काय असणार आहे 120 डिग्री असणार आहे. हे तुम्हाला इथे सांगायचंय. म्हणजे काय की ज्यावेळेस आपण संगत कोणाचा विचार करतो त्यावेळेस लक्षात ठेवायचं की हा कोण आणि हा कोण असणार आहे. हा कोण, हा कोण, हा कोण आणि हा कोण आणि इकडचा कोण तो खाली. म्हणजे तुम्हाला हे माहिती पाहिजे की हे 4 कोण कसे इथे अरेंज करायचे आणि कशा प्रकारे त्याचे संगत कोण ओळखायचे. ओके, आता हे झालं संगत कोण. संगत कोण सोपे विद्यार्थी मित्र आपण जे बघितलं की कशा प्रकारे करायचं की पहिला घेतल्यानंतर परत तसाच सेम या छेदिके जी खालची समांतर रेषा त्याच्या वरचा बघायचा. ओके, मग आपण काय केलं पुन्हा ही जी समांतर रेषा आहे AB याचा काय केला उजवीकडचा बघितला. मग सेम काय करायचं आहे की इथे सुद्धा CDचा छेदिकेच्या उजवी साईडचा कोण बघायचा आहे हा कोण. म्हणजे तुम्हाला काय करायचं की समांतर कोण ओळखताना हे लक्षात ठेवायचं की कशा प्रकारे एकमेक पहिल्यांदा डावी बाजू घ्यायची नंतर उजवी बाजू किंवा पहिला वरची बाजू नंतर खालची बाजू. हे तुमच्यावर डिपेंड आहे कशा प्रकारे तुम्ही ते घेणार आहात. ओके, आता पुढे आहे तो व्युत्क्रम कोण. व्युत्क्रम कोण. आता व्युत्क्रम कोण विद्यार्थी मित्र कसा असणार आहे बघा. व्युत्क्रम कोण म्हणजे काय की तुम्हाला काय करायचं इथं व्युत्क्रम म्हणजे एक लक्षात ठेवायचे की जे कोण झेड आकारात असतील. कोणत्या आकारामध्ये झेड आकारामध्ये किंवा जे दोन समांतर रेषांना एका छेदून छेदला असता काय होणार आहे की जो झेड तयार होतो. झेड म्हणजे कोणता हा लक्षात ठेवायचं. ओके, असं काय तयार झाला झेड तयार झाला. मग आपल्याला जे असे झेड तयार होण्यासाठी जे कोण उपयुक्त असतात म्हणजे आता कुठला कोण असणार आहे हा आणि हा. म्हणजे इथे कोणता कोण असणार आहे एकतर हा कोण आणि हा कोण. म्हणजे लक्षात ठेवायचे की तुम्हाला व्युत्क्रम कोण विचारलं इथं आपण चुकतो विद्यार्थी मित्र खूप वेळा. व्युत्क्रम कोण आपल्याला समजत नाही. सोपं आहे की व्युत्क्रम कोण लक्षात ठेवायचं म्हटलं की झेड लक्षात ठेवायचं. जेव्हा दोन समांतर रेषांना एका छेदून छेदला असता त्याच्यामध्ये झेड आकाराचा म्हणजे झेड तयार होतो. ओके, मग झेड तयार होणारे झेड तयार करणारे जे दोन कोण असतील ते कोण म्हणजे काय असणार व्युत्क्रम कोण असणार आहेत. ओके, मग इथे आता कोणता कोण व्युत्क्रम कोण असणार आहे विद्यार्थी मित्र. एक हा असणार आहे आणि एक AMN अँगल AMN एकरूप. ओके, काय असणार आहे अँगल MND अँगल MND. ओके, हे झाले एकरूप. आता पुढे लक्षात ठेवायचं मी जे काय सांगतो पूर्ण संगत कोण सुद्धा एकरूप असतात व्युत्क्रम कोण सुद्धा एकरूप असतात. ओके, पुढे आता काय येणार आहे हा झेड झाला. आता कोणता झेड असणार आहे असा झेड. ओके, मग काय असणार आहे हा एक कोण आणि हा एक कोण. मग कोणता असणार BMN अँगल BMN एकरूप काय असणार आहे अँगल MNC अँगल MNC. समजलं. म्हणजे काय केलं तरी आपण सर्वप्रथम इथे काय असं ठेवलं की झेड हा जो इंग्रजी वर्ड आहे म्हणजे शब्द आहे आपण शब्द असे ठेवला आणि याच्यावरून काय केलं आपण झेड या तयार होणारे जे कोण आहेत झेडचे ते आपण इथे लिहून घेतले आणि ते कारण कोण कुठले असतात व्युत्क्रम कोण असतात. आता विद्यार्थी मित्र पुढचा भाग जो आहे तो सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तो आपण आता आपण बघणार होतो पूरक कोण. काय पूरक कोण. पूरक कोण. विद्यार्थी मित्र पूरक कोण म्हणजे काय. आता बघा आपण अगोदर बघितलं की संगत कोण बघितलं व्युत्क्रम कोण बघितलं. आता पूरक कोण आपण पाहणार आहे. ओके, पूरक कोण पाहत असताना आपण काय करणार आहे बघा की लक्षात ठेवायचं पूरक कोणांची बेरीज हे तुम्ही शिकला असाल. ओके, पूरक कोण कोटी कोण तुम्हाला माहिती आहे. ओके, नसतील माहिती आपण ते पुढे बघणारच आहे. परंतु आता आपल्याला महत्वाचं काय आहे की आपल्याला पूरक कोण माहिती असणं गरजेचं आहे. पूरक कोणाचा गुणधर्म काय हे माहिती असणं गरजेचं आहे. मग पूरक कोणाचा गुणधर्म काय असतो की रेषीय जोडीतील कोणांची जे कोण असतात त्याच्या मापांची बेरीज किती असते 180 असते. रेषीय जोडीतील कोण. ओके, काय म्हटलं मी रेषीय जोडीतील कोण लक्षात ठेवा. जोडीतील कोण. आता रेषीय जोडीतील कोण म्हणजे काय विद्यार्थी मित्र लक्षात ठेवायचं. रेषीय जोडीतील म्हणजे ही जर रेषा असेल ओके या रेषेने एखाद्या आपण छेदला असेल तर हे जे दोन कोण तयार होणार आहेत हे दोन कोण काय असणार आहेत हे रेषीय जोडीतील कोण असणार आहेत. इव्हन हे जर नसतील तर काय असतील हे सुद्धा हे आणि हे दोन कोण असतील. ओके, म्हणजे काय तुम्हाला करायचे रेषीय जोडीतील म्हणजे एका रेषीवर ज्यावेळेस दोन कोण तयार होतात ओके असे हे असतील. ओके, किंवा या रेषेवर खालनं उलटे गेलं आपण हे असतील किंवा या रेषेवर हे असतील. म्हणजे तुम्हाला एका रेषेवर काय करायचे म्हणजे रेषीय जोडीतील कोण ओळखत असताना पहिल्यांदा एक रेषा बघायची. जी रेषा आहे त्याला छेदलेले जी छेदिका आहे त्यांनी जे दोन कोण तयार केले हे दोन कोण संगतचे असतात आणि हे संगतचे कोण म्हणजेच काय रेषीय जोडीतील कोण. ओके, मग रेषीय जोडीतील कोणाची बेरीज किती असणार आहे लक्षात ठेवायचं आहे. सोपं आहे. आपण ज्यावेळेस स्ट्रेट अँगल काढतो म्हणजे बरोबर स्ट्रेट अँगल किती असतो 180 डिग्रीचा असतो.
ओके, मग स्ट्रेट अँगल मध्ये काय केलं आपण, छेदलं तर काय होणार आहे. ओके, आपण काय केलं, स्ट्रेट अँगल मध्ये एक छेदिका काढली, म्हणजे काय की इथून इथपर्यंत अंतर किती असणार आहे, 180 असणार आहे. ओके, म्हणजे ह्या कोणाची आणि ह्या कोणाची आपण जर बेरीज केली तर किती मिळणार आहे आपल्याला, 180 मिळणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्र की जेव्हा संगत हे जे दोन समांतर रेषेला आपण जेव्हा एका छेदून छेदतो त्यावेळेस जे संगत कोण तयार होतात मग ते हे असतील, किंवा आता इथे परत आपण काय करूया. ओके, किंवा हे दोन असतील, किंवा हे दोन असतील. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, म्हणजे काय येणार आहे की EMA. ओके, आपण लिहूनच घेऊ, EMA अधिक EMB, अँगल EMB बरोबर किती असणार आहे, 180 डिग्री असणार आहे. म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथं काय करायचंय की ज्यावेळेस तुम्ही रेषीय जोडीतील कोण बघणार आहात त्यावेळेस त्याची बेरीज ही 180 अंश असणारच आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ओके, मग ते इथलं झालं, किंवा तुम्ही इथलंही घेऊ शकता, ENC अधिक END यांची सुद्धा बेरीज किती येणार आहे, 180 अंश येणार आहे. किंवा ओके, किंवा काय की AMN अधिक BMN यांची सुद्धा बेरीज काय येणार आहे, 180 येणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं की विद्यार्थी मित्र सोपा आहे, रेषीय जोडीतील म्हणजे एका रेषेवर जेव्हा आपण एका छेदून छेदलं असता जे दोन कोण तयार होतात त्या कोणांची बेरीज किती येणार आहे, 180 येणार आहे. त्यालाच आपण काय म्हणतो, पूरक कोण म्हणत असतो. ओके, आता लक्षात ठेवायचं की ज्या रेषीय जोडीतील दोन कोणाची बेरीज केल्यानंतर काय होते, त्यांची बेरीज 180 आली तर त्यांना आपण पूरक कोण म्हणतो. आता पुढे येते विरुद्ध कोण. ओके, आता हे मी पुसून टाकतो. ओके, विरुद्ध कोण. विरुद्ध कोण. आता विद्यार्थी मित्र विरुद्ध कोणाची जो एक गुणधर्म आहे की विरुद्ध कोण हे नेहमी एकरूप असतात, लक्षात ठेवायचं. ज्यावेळेस दोन समांतर रेषांमध्ये ओके दोन समांतर रेषेला एका छेदून छेदला असता तर तयार होणारे विरुद्ध कोण हे काय असतात, एकरूप असतात. एकरूप कसे असतात तर बघा, जर तुम्हाला EMB अँगल EMB बरोबर 70 डिग्री दिला असेल, किती 70 डिग्री दिला असेल तर लक्षात ठेवायचं तुम्हाला हा जो कोण आहे AMN अँगल AMN हा किती असणार आहे, 70 डिग्रीच असणार आहे. ओके, का असणार आहे, कारण लक्षात ठेवायचं की तुम्हाला विरुद्ध कोण हे एकरूप दिलेले आहेत आणि एकरूप कोण हे विरुद्ध कोण हे एकरूप असतात. म्हणून जर याचा जर हा असेल तर विरुद्ध म्हणजे बरोबर उलटा, लक्षात ठेवायचं त्याच्या बरोबर उलटा, याचा हा. ओके, म्हणजे काय तुम्हाला करायचं की बरोबर उलटा कोण तिथे घ्यायचा आहे आणि तो कोण जेवढा तुम्हाला दिला असं समजा त्याच्या विरुद्ध बरोबर कोण किती असणार आहे, तेवढा मापाचा असणार आहे जेवढा दिलेला आहे. ओके, जर तुम्हाला असं विचारलं की पूरक कोण, समजा आता या कोणाची माप दिले 70 डिग्री, ओके 70 अंश दिलेला आहे, मग या कोणाची EMA किती असणार, मग आपण काय केलं EMB च्या ठिकाणी ओके इथे 70 टाकलं अधिक ह्या अँगल आहे असं इथे लिहून घेतला, बरोबर. म्हणजे काय 180, म्हणजे काय हे आपण इकडे शिफ्ट केलं तर बरोबर 180 वजा 70 बरोबर किती येतं, 110 डिग्री येते. म्हणजे EMA हा किती असणार आहे, 110 असणार आहे. म्हणजे हा 110 असेल तर हा किती असणार आहे, हा पण 110 असणार आहे. लक्षात ठेवायचं ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे की विरुद्ध कोण नेहमी एकरूप असतात. ओके, आता पुढे एक महत्वाचा भाग येतो तो अंतरकोन किंवा अंतरकोनांच्या जोड्या. अंतरकोन ओके, अंतरकोन. आता अंतरकोन लक्षात ठेवायचे विद्यार्थी मित्र, अंतरकोनांच्या मापांची बेरीज सुद्धा किती येते, 180 येत असते. जसं की आपण पूरक कोनांची बघितली तसंच इथं सुद्धा अंतरकोनांच्या मापांची बेरीज सुद्धा 180 येत असते. अंतरकोन म्हणजे काय, आता बघा मी इथे काय करतो, आपण नवीन आकृती काढू छोटीशी. ओके, ओके. आता विद्यार्थी इथं बघा आपण इथे नाव देऊ परत आपण ABCDEFMN. आता विद्यार्थी मित्र आपण अंतरकोन बघणार आहे. ओके, अंतरकोनाच्या जोड्या. आणि अंतरकोन ज्या वेळेस आपण बघतो त्यावेळेस लक्षात ठेवायचे की जसं आपण पूरक कोनाचं बघितलं तसंच अंतरकोनांच्या मापाची बेरीज सुद्धा 180 अंश असते. मग आपण काय करायचं, अंतरकोन म्हणजे काय की जेव्हा दोन समांतर रेषाने एका छेदीने छेदले असतात तर आतील कोन, अंतर म्हणजे आतील, लक्षात ठेवायचं आतील कोन यांची बेरीज किती असते, 180 डिग्री असते. ओके, आता बघा ज्यावेळेस आपण इथं आपण समजा काढलं
10 हे काढलं असेल तर आता 110 म्हणलं द्यायचं किती येणार आहे विरुद्ध कोण बरोबर विरुद्ध कोण किती येणार आहे 110 येणार आहे बरोबर ना. आता जर विरुद्ध कोण 110 आहे म्हणजे आपल्याला BMN अँगल BMN इज इक्वल टू 110 भेटलेला असेल तर आपल्याला अंतरकोन जोडी दुसरी काय असणार आहे त्याला अंतरकोन कुठला असणार आहे याला कोणता असणार आहे अंतरकोन MND कुठला असणार आहे MND असणार आहे. महा किती असेल तर आपण काय करणार अंतरकोनांची बेरीज करणार. अंतरकोनाची बेरीज किती आहे दोन्हीची पण त्यांची बेरीज केली आपण तर किती मिळणार आहे 180 मिळणार आहे राईट. मग इथं काय करणार आपण 180 मायनस 110 बरोबर ना म्हणजे 180 वजा 110 केला आपण तर किती मिळते आपल्याला उत्तर 70 डिग्री मिळते. म्हणजे काय केलं की ज्यावेळेस आपण अंतरकोनांचा विचार केला तसंच आपण पुढे कोणाचा विचार केला तर आपल्याला दोन्हीची बेरीज काय मिळते जेव्हा दोन कोणांचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला बेरीज 180 अंश मिळते. तर विद्यार्थी मित्र याच्यामध्ये लक्षात ठेवा की संगत कोण कशा प्रकारे ओळखायचे विक्रम कोण कशा प्रकारे ओळखायचे आणि पूरक कोण कसे ओळखायचे. पूरक कोणाबरोबरच तुम्हाला विरुद्ध कोण ओळखता आले पाहिजे आणि विरुद्ध कोण ओळखता आले की तुम्हाला अंतरकोन सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे कारण हे समांतर रेषेचे पूर्ण जे घटक आहेत हे घटकावर तुम्हाला कशाही टाईपचा प्रश्न आला तर ते तुम्हाला सोडवता आला पाहिजे. तर विद्यार्थी मित्र हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन क्लिक करा आणि ऑल ऑप्शन निवडा जेणेकरून पुढच्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकता. धन्यवाद.